अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी। पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तहसील कार्यालयाच्या वतीने आज राष्ट्रीय ग्राहक दिन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्षा साधनाताई महाजन या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप खोडपे सर, नवलसिंग पाटील, ग्राहक पंचायतीच्या तालुका अध्यक्षा ॲडव्होकेट तेजस्विनी पवार, तालुका उपाध्यक्ष अशोक औटी आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते। यावेळी ग्राहकांना त्यांचे हक्क आणि कर्तव्य याबरोबरच ग्राहक तक्रार निवारण मंच याबाबतचे विस्तृत असे मार्गदर्शन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले। प्रशासनाच्या वतीने यावेळी तहसीलदार नामदेव टिळेकर, नायब तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। आज या राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्यांनी नुकतीच या ठिकाणी हजेरी लावली अशा जामनेर नगरीच्या प्रथम नागरिक आदरणीय साधनाताई महाजन, त्याचबरोबर नगरसेविका संध्याताई पाटील, आजच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले जिल्हा दक्षता समितीचे सदस्य आदरणीय खोडपे सर, नवल भाऊ पाटील जिल्हा माजी सभापती जिल्हा दक्षता समिती सदस्य, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट पवार मॅडम नवीन अध्यक्ष, त्याचप्रकारे त्यांची पूर्ण नवनियुक्त कार्यकारिणी यांचं प्रथमतः मी प्रशासनाच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो। आत्ताच देशपांडेंनी सांगितल्याप्रमाणे हा जो राष्ट्रीय ग्राहक दिन आहे, हा स्थापन करण्यामागचा जो उद्देश होता तो हाच होता की ग्रामीण भागामधील जो ग्राहक आहे, मग तो कोणत्याही क्षेत्रातील असेल, आपण ग्राहक जर म्हटलं तर आपल्या जो कन्सेप्ट आहे तो फक्त आपण सध्या तरी पुरवठा विभागाच्या भोवतीच फिरत राहतो, तर तो तसा नाही आहे। अतिशय तुमच्या याचं विमानाचं तिकट असेल तिथपासून तर तुमचे एकदम ग्राउंड लेवलला किराणा दुकानापर्यंत हे जे काही ट्रान्झिशन होतात किंवा याच्यामध्ये जे काही व्यवहार होता आणि जो व्यवहार करणारा आहे त्याला आपण ग्राहक म्हटलं जातं आणि त्या ग्राहकाचं संरक्षण झालं पाहिजे ह्या हेतूने तत्कालीन केंद्र सरकारने 24 डिसेंबर 1986ला हा कायदा संसदेत पारित केला आणि तेव्हापासून आपण 24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा केला जातो। तर ग्राहक दिन साजरा करण्यामागचं उद्दिष्ट हे की ह्या कायद्याचं जे महत्त्व आहे ते ग्रामीण भागात असेल किंवा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे हाच उद्देश आहे आणि त्याच उद्देशाला अनुसरून आपण हा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे। तर प्रशासनाच्या माध्यमातून तर याचं जनजागृतीचा कार्यक्रम चालूच असतो, परंतु आज प्रथमतः मला अतिशय आनंद होत आहे की मी 2-3 कार्यक्रम केलं त्या तुलनेत आज जी तुमची ग्राहक पंचायत आहे त्या ग्राहक पंचायतीचा रिस्पॉन्स नक्कीच या ठिकाणी चांगला आहे। आणि आपण जर असं चांगलं काम जर केलं किंवा ही जी चळवळ आहे ही जर पुढे चालू ठेवली तर नक्कीच मला वाटतं ह्या राष्ट्रीय ग्राहक दिनाचं जे काही महत्त्व आहे किंवा जो काही हेतू आहे तो साध्य झाल्याशिवाय राहणार नाही। गेलेले आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सौ साधनाताई, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय दिलीप खोडपे सर, आपल्या तहसीलचे कर्तव्यदक्ष अधिकारी आदरणीय कासुळेराव साहेब, तालुक्याच्या अध्यक्षा सौ पवारताई, आमचे मार्गदर्शक अशोक भाऊ, उपस्थित सर्व तालुकाभरातून आलेले पदाधिकारी व अधिकारी वृंद, अतिशय महत्त्वाचा आजचा हा कार्यक्रम आहे कारण आज आपण सर्वजण पाहतो की देशभर अनेक अशा गोष्टी आपण वृत्तपत्रात वाचतो, टी व्हीवर पाहतो आणि प्रसारमाध्यमातून काही फसवणुकीच्या केसेस आपल्यापर्यंत पोहोचतात आणि मग याच्यासाठी कुठेतरी या सगळ्या गोष्टींना चाप बसला पाहिजे, आळा घालता आला पाहिजे। म्हणून ही ग्राहक संरक्षण परिषद जी आहे ही तालुका स्तरापासून जिल्हा स्तरापासून तर राष्ट्रीय स्तरापर्यंत हिची आपल्या शासनाने निर्मिती केलेली आहे। आपण पाहतात की दिवसेंदिवस एकाच वस्तूच्या अनेक प्रती आपल्याला मिळतात, वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळ्या प्रकारच्या त्या म्हणजे मग त्या औषधं असतील, पेस्टिसाइड्स असतील, रासायनिक खतं असतील। आपण पाहतो की शेती क्षेत्रामध्ये देखील ही जी आपली समिती आहे
ही समिती सर्व क्षेत्रामध्ये काम करणारी सर्वांगीण अशी ही समिती आहे. हिचे अधिकार हिचा आपण जर व्यवस्थित उपाययोजना या समितीच्या माध्यमातून केल्या तर आपल्या तालुक्यामध्ये आपल्या भागामध्ये आपण लोकांना व्यवस्थित न्याय या समितीच्या माध्यमातून देऊ शकतो. तसेच येथे उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, आज 24 डिसेंबर सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांनी सांगितलेलंच आहे आज ग्राहक दिन आहे, त्यानिमित्त सगळ्यांनी बरीचशी माहिती दिलेली आहे. मी तुम्हाला थोडक्यात कायदा काय सांगतो याच्याविषयी थोडक्यात सांगते. ग्राहकांच्या हिताचे हा कायदा कशासाठी आला, तर ग्राहकांच्या हितांचे रक्षण करण्यासाठी तसेच त्यांची जी पिळवणूक होते ती थांबवण्यासाठी या कायद्या हा कायदा अंमलात आलेला आहे. तर आता सुरुवातीला सांगते मी, ग्राहक कोणास म्हणावे, ग्राहक म्हणजे कोण, नेमकं आपल्याला असं माहिती नसते ग्राहक कोणाला म्हणावे काय. तर ग्राहक म्हणजे जो व्यक्ती वस्तू किंवा सेवा ही पैशाच्या मोबदल्यात विकत घेतो त्याला ग्राहक म्हणतात. किंवा समजा एखादा व्यक्ती ती उधारीने घेतो तरी पण तो त्याच्यामध्ये मोडला जाईल, कारण की तो त्याचा मोबदला देत असतो. पण एखादी वस्तू आपण म्हणजे मोबदला न देता घेतली तर त्याला ती वस्तू त्याच्यामध्ये मोडत नाही, कारण जेव्हा आपण त्या वस्तूचा मोबदला देतो बिल घेतो तेव्हा ती वस्तू ही ग्राहकाने घेतली असं समजलं जातं. दुसरं सांगते, तक्रार कोण करू शकतं, आता ग्राहक झालं आता तक्रार कोण करू शकतं. तक्रार ग्राहक जो वस्तू विकत घेतो सेवा घेतो तो ग्राहक, सुरुवातीला पहिल्या नंबरला ग्राहक हा तक्रार करू शकतो. आणि नंतर मग समजा असं नाही की फक्त जो ग्राहकच तक्रार करू शकतो, किंवा ज्या समजा नोंदणीकृत संस्था असतात त्यासुद्धा त्यांचा माल जो तो विकत घेतात मोठ्या कंपन्यांकडून ते सुद्धा तिथे त्यांची समजा फॉल्टी निघाला माल तर ते सुद्धा तक्रार करू शकतात. आणि केंद्र सरकार किंवा राज्य शासन हे पण तक्रार करू शकतात. कंपनी असेल एखादी ती पण तक्रार करू शकते. हे सर्व किंवा एक ग्राहक आहे तो दुसऱ्याच्या वतीने सुद्धा तक्रार करू शकतो. हे झालं तक्रार कोण करू शकतं. आता ती नंतर सांगते मी तक्रार कोठे दाखल करावी. तर आता सरांनी सांगितलेलंच आहे तक्रार ही आता तालुक्याच्या ठिकाणी ग्राहक पंचायत आहे, जिल्ह्याच्या ठिकाणी ग्राहक मंच आहे, राज्याच्या ठिकाणी राज्य आयोग आहे आणि केंद्राच्या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट समजा तिथे आपण करू शकतो. पण आता तक्रारीमध्ये पण ती तक्रार कोठे कोठे किती किती म्हणजे किंमत ठरलेली आहे त्याच्यामध्ये पण. आता सुरुवातीला बघा मंचमध्ये जर तक्रार जिल्ह्याच्या ठिकाणी करायची असेल आपल्याला तर त्याची किंमत 20 लाखापर्यंत जर आपलं हे असेल म्हणजे तक्रार करायची असेल आपल्याला वस्तूंची सेवांची याची तर ती आपण जिल्ह्याच्या ठिकाणी करू शकतो. आणि या छोट्या मोठ्या तक्रारी आपण इथं पण दाखल करू शकतो आणि आम्ही मग तिकडं मंचमध्ये पाठवू. तसेच 20 लाखाच्या वर जे असेल ती आपण राज्याच्या ठिकाणी करू शकतो आणि मग 1 कोटीच्या वर असेल ती केंद्र. अशा प्रकारे आपण तक्रार दाखल करू शकतो. आता त्याचं लिमिटेशन पण आहे. आता समजा आपण माल घेतला किंवा तो फॉल्टी निघाला तर मग ती किती दिवसांनी दाखल करावी, तर ती आपण 2 वर्ष ती दाखल करायला पाहिजे तक्रार. नंतर पण करू शकतो पण मग तसं आपल्याला सांगावं लागेल की तसं सबळ कारण असलं पाहिजे त्याला, ते आपल्याला मांडावं लागेल आणि दाखल करावं लागेल. नंतर तक्रार कशी करावी व त्यासोबत काय काय जोडावे. आता तक्रारदार किंवा त्याचा प्रतिनिधी हा जिल्ह्याच्या ठिकाणी राज्याच्या ठिकाणी केंद्राच्या ठिकाणी तक्रार करू शकतो. त्यासोबत आपल्याला त्या वस्तूची पक्की पावती पाहिजे आणि काय काय फॉल्ट आहे हे ते सगळं आपण त्या तक्रारीमध्ये दाखल करायला पाहिजे. अखिल भारतीय ग्राहक दिन आपण साजरा करतोय.
काय व्हा, आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जे ग्राहक आहे यांच्या मनामध्ये आहे की हा ग्राहक दिन काय, हा ग्राहक संरक्षण कायदा काय, खरंच या कायद्याची इथे गरज होती का, हा मूलभूत प्रश्न आपल्याच मनामध्ये आपण विचारत असतो. शेतीचे वाद आहे, मामलेदार कोर्ट आहे, तिकडे लोक जात होते न्याय मागत होते, भानगड झाली, मारलं, अन्याय झाला, तो इंडियन पिनल कोर्ट, तिकडे पोलीस स्टेशनला जायचा आणि दाद मागायचा. रस्त्याचा वाद आहे, मासे तहसीलदारकडे 143 कलमा झाले, खरे तो ते न्याय मागायचा. परंतु संपूर्ण भारतामध्ये जे ग्राहक आहे, मनुष्य हा जन्मापासून तर मरेपर्यंत ग्राहक असतो, त्याच्यावर त्याची फसवणूक होल्या जाते, त्याच्यावर अन्याय होतोय, त्याला लुबाडलं जातंय, तर यांच्यासाठी कोणते न्यायालय होतं? काही ठिकाणी करारनामा झाला, तो भंग झाला, तो न्यायालयात जायचा, न्यायालयात जायनंतर वकील फी 5,000, स्टॅम्प ड्युटी इतकी, माझा तो 5-10,000 खर्च करण्यापेक्षा तेथे हे झंझटही नको बाबा, भीकही नको, उतरवावर पण भीक नको, अशी अवस्था होती. मग या सगळ्या ग्राहकांना आणि प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती हा जन्मापासून तर मरेपर्यंत ग्राहक असतो, मग यांना नाही, याच्यावर अन्याय झालेला आहे, त्याचं नुकसान झालं आहे, त्याला लुबाडला गेलेलं आहे, मग त्याच्यासाठी संरक्षण कुठे? तर 24 डिसेंबर 1986 साली संसदेमध्ये या ग्राहक संरक्षण कायद्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालं आणि हा कायदा बनवला गेला. ते ग्राहक ह्या संकल्पना फार मोठी व्यापक आहे. आज दैनंदिन जीवनावश्यक असणाऱ्या वस्तू त्याचा प्रत्यक्ष उपभोग घेणे, अप्रत्यक्षरित्या त्याचा फायदा घेणे, अशा सेवा मिळवणे किंवा सेवा मिळालेल्या ज्यांच्याकडून मिळतात त्यांचं आपण ग्राहक बनत असतो, अशा या ग्राहकाच्या संकल्पनेत मी समाजाशी म्हटल्यापासून, सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत प्रत्येक व्यक्ती हा ग्राहक म्हणून रात्री झोपत असतो. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण ग्राहक बनत असताना आपण किती मोठ्या तक्रारी करणार आणि काय काय करणार, तर त्यासाठीसुद्धा ग्राहकसुद्धा हा अभ्यासू असला पाहिजे आणि तो स्वखंदळ असला पाहिजे आणि ग्राहकाला असं समजलं पाहिजे की मी नेमकं फसलो कुठं, मग हे फसलं कुठं फसलो, ह्याची ओळख कुठं आहे. तर ह्याची ओळख पटवण्यासाठी प्रथमतः जेव्हा आपण सकाळी कुठल्याही दुकानामध्ये कोणत्याही प्रकारच्या वस्तू आपण घेत असाल, तर त्या घेतल्या घेत असताना त्या प्रत्येक पाकिटावर कंपनीने त्याची एक्सपायरी डेट दिलेली असते, त्याची व्हॅलिडिटी डेट दिलेली असते, मॅन्युफॅक्चरिंग डेट दिलेली असते आणि किती दिवसामध्ये त्या वस्तू वापरली गेली पाहिजे हे कालावधी त्यामध्ये नमूद केलेला असतो. आणि त्या कालावधीपेक्षा तो जो कालावधी संपला असेल, एक्सपायरी डेट संपली असेल, तर ती वस्तू वापरल्यास कदाचित हानिकारकही असू शकते आणि त्या आरोग्यालासुद्धा बाधक ठरू शकते. म्हणून आपण हे प्रथमतः बघितलं पाहिजे आणि ते बघितल्यानंतर ती वस्तू जर फॉल्टी असेल किंवा एक्सपायरी झाली असेल तर आपण ती परत केली गेली पाहिजे. आणि अशा वेळेस परत करत असताना त्यांनी जर हेजिटेट केलं, त्यांनी विरोध दर्शवला, तर त्यामुळेच मात्र आपल्याला ग्राहक तक्रार मंचाचा दरवाजा ठोकल्याशिवाय दुसरा पर्याय राहत नाही. आपण प्रत्येक बाबीसाठी तर ग्राहक मंचाकडे जाऊ शकत नाही, कारण आज प्रत्येक व्यक्तीच हा ग्राहक आहे. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला हे करता येईल. याच धर्तीवर आता कृषी विभागामध्ये मॅक्झिमम लोक, आज 65% लोक हे शेतकरी आहेत, प्रत्यक्ष शेतावर अवलंबून असतात आणि त्याच्यामध्ये दीर्घकालीन जास्त मोठ्या प्रमाणात परिणाम करणाऱ्या ज्या बाबी आहेत त्या खतं, औषधं आणि बियाणं, या तीन बाबी आहेत. आज खऱ्या अर्थाने ग्राहक मंचाचा किंवा ग्राहकाचा जो हेतू साध्य होतो थोड्याफार प्रमाणात का होईना, पण कृषी विभागाच्या माध्यमातून या तीन निविष्ठांच्या बाबतीत आज आपण कुठंतरी ग्राहक जागृत झाल्यासारखं पाहतो आहे. पण त्यामध्ये काय की जर बियाणं जर असेल तर बियाणं तीन प्रकारचे त्याच्यामध्ये दोष असतात. एक म्हणजे उगवण क्षमता, दुसरी अनुवंशिकता आणि तिसरी उत्पादकता. मग याच्यामध्ये उगवण क्षमता, आता पेरल्यानंतर साधारण बियाणं किती दिवसामध्ये उगवलं जातं, ह्याच्यानंतर जर त्याची उगवण होत नसेल तर तात्काळ ग्राहकाने प्रत्येक वेळेस पक्क बिल घेतल्याचा आग्रह धरला पाहिजे. पक्क बिल असल्याशिवाय आपल्याला कुठल्या प्रकारची तक्रार ग्राह्य जाता येणार नाही आणि ते अखंडित होणार नाही. म्हणून ते पक्क बिल घेतलं पाहिजे. आणि बियाणं जर असेल तर त्याच्यामध्ये खालचं छोटं काही प्रमाणात मुठभर बियाणं असं काढून ठेवल्या गेलं पाहिजे. जर संभाव्य मोठ्या प्रमाणात होणारं नुकसान टाळायचं असेल तर ह्या गोष्टी करणं आवश्यक आहे. महाराष्ट्र शासन ग्राहक सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित
या ग्राहक दिनानिमित्त तो उपस्थित आपल्या तहसीलचे नायब तहसीलदार साहेब परमेश्वर कासुले, आमचे सहकारी नवलदा, सर्व त्यांचे अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, नुकत्याच नवनियुक्त अशा ग्राहक मंडळाच्या अध्यक्षा तेजस्विनीताई पवार त्यांच्या जोडीला, असलेले अशोक चौधरी उपाध्यक्ष, नंतर आरतीताई देशपांडे, नयन जोशी, रवी पाचपुवार, अनिलजी देशपांडे, योगिताई चौधरी, गजानन चौधरी व सर्व उपस्थित धरती मान्यवर, कारण की आता सांगितलं की बा उपस्थितीवरून, परंतु गर्दी ना तिथे धरती आहे आणि मला विशेष आनंद याचा झाला की आज पहिल्यांदा मला या ग्राहक मंचावर अध्यक्ष माझ्या मनासारखा निवडलेला, मी सगळ्यांचा स्वतः वकील आहे, म्हणजे आपल्याला दुसरीकडे वकिलीचा सल्ला घेण्याची गरज नाही, कायदेशीर सल्ला घेण्याची, आपण त्यांच्याकडे तक्रार निघायला का त्याच आपल्याला मार्गदर्शन करतील आणि निश्चित त्याचा आपल्याला या ग्राहक मंचाच्या चळवळीसाठी खूपच फायदा होईल। कारण बऱ्याचदा आपण पाहत असतो, आता अशोक गोंडी सांगितलं बिंदू माधवराव जोशींचं उदाहरण, खरोखर हा जो 1986 कायदा तयार झाला त्याच्यासाठी त्यांनी मेहनत खूप घेतली होती, त्यावेळेला ग्राहक संरक्षण करता येईल हेच कोणाला पटत नव्हतं, माणूस नाहीला त्यानं वस्तू खराब झाली विचार करायचा नाही, परंतु ती चळवळ त्यांनी उभी केली आणि तिचा एवढा मोठा रेटा राहिला त्या चळवळीचा की 24 डिसेंबर 1986 तो कायदा संसदेमध्ये पारित करावा लागला आणि त्याच्यातून आपल्याला याचा उपयोग झाला। म्हणजे ग्राहक ज्या सेवा किंवा वस्तू घेत असेल त्याच्याबद्दलची जी तक्रार द्यायची असेल ती कुठली तरी यंत्रणा पाहिजे, त्याच्यासाठी यंत्रणा उभी राहिली, तो कायदा तयार झाला आणि त्याचा आपल्याला सगळ्यांनाच अतिशय महत्त्वाचा उपयोग होतो। अजूनसुद्धा दुसरा मला आनंद असा आहे की ही टीम आता चांगली तयार झालेली, म्हणजे ही टीम निश्चित बिंदू माधवराव जोशींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून ही चळवळ सर्वसामान्यांपर्यंत नेईल, कारण की ही चळवळ सर्वसामान्यांपर्यंत नेणं अतिशय महत्त्वाचं आहे। आणि त्यातल्या ज्या साहेबांनी सांगितलं तसं 65% शेतकरी तर शेतीच्या दृष्टीने तर अतिशय महत्त्वाचं आहे, बऱ्याचदा फसवणूक होते असते तरी सेवांमध्ये आणि वस्तूंमध्ये फसवणूक होत असते, उत्पादक आपल्याला खोटी माहिती देतो, प्रत्यक्षात जे उत्पादन दिलेलं असतं ते योग्य नसतं, ही सगळी माहिती घेण्यासाठी जागरूकता महत्त्वाची आणि ती जागरूकता निर्माण करण्याचं महत्त्वाचं काम ह्या टीमला करावं लागणार आहे। आणि म्हणून त्या 1986 कायद्यानंतर अनेक बदल होत गेले, सेवा बदलत गेल्या, वस्तू बदलत गेल्या, त्याच्यामुळे अशोक गोंडी सांगितलं तसं त्या कायद्यांमध्ये योग्य तो बदल करण्यातही आला आणि आता अनेक पद्धतींनी अनेक अंश कोणातून जर पाहिलं आपण तर वेगवेगळ्या सेवा आणि वस्तू वाढलेल्या आहेत, तर त्याच्यासाठी सुद्धा आता नुकताच परत एक नवीन कायदा तयार केला जातोय आणि तो ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तो कायदा तयार केला जातोय आणि त्याच्यामध्ये म्हणजे मी वाचतं त्याच्यानुसार पहिल्यांदा म्हणजे आत्तापर्यंत आपण पाहत आलेलो की आपण ग्राहक मंचाकडे तक्रार द्यायची वगैरे, परंतु माझ्या माहितीनुसार अशी विहित केलेली प्रशासकीय यंत्रणा काही अजून नाही, तर त्या कायद्यामध्ये मला वाटतं आता प्रशासकीय यंत्रणेकडे सुद्धा काम सोपवलं जाणार आहे आणि ते ग्राहकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे। म्हणून आपण या टीमने सर्वसामान्य ग्राहकांपर्यंत अगदी आमच्यापर्यंत, कारण की पक्की पावती घ्यायलाच पाहिजे हे आपण बऱ्याचदा घेत नाही आणि अशोक गावटेसारखा जर का फुलचोट दुकानदार असला तर आपण त्याच्या वर्षावर घेऊन टाकतो, तर त्या चुका आपण करून टाकतो, त्या चुका होऊ नये म्हणून या कायद्यातली निदान ज्या ठळक बाबी त्या आपल्या सर्वसामान्यांना माहिती व्हायला पाहिजे, ती आपण सर्व टीमने माहिती द्यावी, आमच्याही आणि आमचंही प्रबोधन करावं, सर्वसामान्य ग्राहकांचंही प्रबोधन करावं की जेणेकरून ह्या ग्राहक मंचाचं आणि या चळवळीचं काम अतिशय प्रभावीपणे होईल आणि कोणतेही उत्पादक किंवा सेवा पुरवठादार हा कोणत्याही ग्राहकाला फसवणार नाही, ते सुद्धा एक अतिशय महत्त्वाचं राष्ट्रीय कार्यच ठरणार आहे। तरी आपण ह्या कामासाठी तत्परतेने काम करावं त्यासाठी शुभेच्छा देतो आणि या ग्राहक मंचा निमित्त आपण सर्व उपस्थित राहिले आपण यांच्याकडून माहिती घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपूर्ण जय हिंद जय महाराष्ट्र। पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN महाराष्ट्र न्यूज, नमस्कार।